मी भाजून घेते पोहे। ते भाऊबीजे दिवशी आमचे तिघं भाऊ अचानक आले। हे मस्त असे गुलाबी रंगावर तळून घेतले। स्वामीनी चॅनेलवर येऊन मला खूप आनंद आणि छान वाटलं। आणि आता त्याच्यावर शेव टाकते आणि आज आपण YouTube वर दिसतो हा अत्यानंद वेगळा। नमस्कार, मी स्वामिनी। अन्नपूर्णा चव मायेची सीझन 4 मध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। दिवाळी विशेष ही अन्नपूर्णाची सिरीज मी तुमच्या सगळ्यांच्या भेटीला घेऊन आलेली आहे। दिवालॉग या सिरीज मध्ये तुम्ही जे काही क्रिएटिव्ह व्हिडिओज बघितलेत किंवा स्वामिनी कुलकर्णी या माझ्या YouTube चॅनलवरती तुम्ही जर माझी काही गाणी ऐकली असतील आणि तुमच्या मनात असं नक्कीच आलं असेल की मला पण असं गाणं शिकायचंय किंवा मला पण असं चित्र काढायचंय, तर लगेचच कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालय जॉईन करा। 1995 सालापासून कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालय संगीत क्षेत्रात कार्यरत आहेत। पुण्यामध्ये हे विद्यालय आहे। तुम्ही जर पुण्यातच राहत असाल तर कलातीर्थला अवश्य भेट द्या। पुण्याबाहेर असाल तर आपले ऑनलाईन क्लासेस देखील चालू आहेत। रजिस्ट्रेशन लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे। लगेचच जॉईन करा कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालय। आणि सध्या स्वामिनी व्लॉग्स वरती दिवालॉग ही सिरीज सुरू आहे। दिवालॉगचा इंट्रो, दिवालॉगचे क्रिएटिव्ह एपिसोड्स आणि त्याचबरोबर या अन्नपूर्णा चव मायेचे एपिसोड्स तुम्ही सगळेच जण बघताय। आणि कलातीर्थ भजनी मंडळाच्या विद्यार्थिनी प्रत्येक एपिसोडमध्ये तुम्हाला सगळ्यांना भेटायला येत आहेत। आज ज्या कलातीर्थ भजनी मंडळाच्या विद्यार्थिनी तुम्हाला सगळ्यांना भेटायला आल्यात तर त्या आहेत विदुला क्षीरसागर। नमस्कार। नमस्कार विदुला ताई, खूप छान वाटलंय मला तुम्ही स्वामिनी व्लॉग्स वरती आलाय। सगळ्यात आधी मला हे सांगा की तुमचं जन्मगाव कोणतं आणि त्यानंतर एक दिवाळीची छान आठवण देखील मला ऐकायला आवडेल। माझं जन्मगाव हे गाव फलटण। बर। आणि त्या दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। हे दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण, अगदी उत्साहाचा, आनंदाचा आणि नातेवाईकांनी सगळ्यांना एकमेकांनी भेटायचा असा हा दिवाळी सण। आणि दिवाळीच्या माझ्या एक अविस्मरणीय अशी आठवण एक आहे। आम्ही 6 भावंड, बर, अचानक अनपेक्षित न ठरवता आम्ही 6 भावंड एकत्र भाऊबीजेला जमलो। बर। मोठ्या बहिणीकडे आमच्या बहिणींचं जायचं ठरलं, बरोबर। आणि मग आम्ही गेलो तिच्याकडे। तिच्याकडे गेल्यावर मग तिला एकदम धक्का, सरप्राईज तिला एकदम धक्का, अरे चा। मग तिला खूप आनंद झाला आणि मग तिच्या आनंदात भर पडली। ते भाऊबीजे दिवशी आमचे तिघं भाऊ अचानक आले। वा, किती छान। त्यामुळे आम्ही सगळ्या बहिणी भावांनी इतकी छान धमाल केली। क्या बात। आणि हा एक आठवणी आठवण। बरोबर, खूप छान। मोठे बरेच म्हणजे लग्न होऊन मी पुण्यात आले। पुण्यात आल्यावर आमच्याकडे सोऱ्या धरायचं नाही ही पद्धत आहे। बर। तर मग आता करायचं काय, मोठा चकली तर मुख्य मेन, मग आता करायचं काय। तर मग पण आमच्या सोसायटीतल्या सगळ्या जणी माझ्या मैत्रिणी, बर, अगदी दरवेळेला आजपर्यंत सगळ्या जणी विचारायला येतात, काय ग केव्हा करायच्यात, केव्हा वेळ आहे। मग मी भाजणी बिजणी सगळं करते, पीठ छान करून तयार ठेवते, बरोबर। त्या सोऱ्या घेऊन येतात। असा हा एक सुखंद अनुभव असा छान आहे अगदी। दिवाळीचे फराळ आपण या सिरीज मध्ये बघतोय, तर मग आज कुठला पदार्थ तुम्ही करताय? मी पातळ पोहेचा चिवडा मी करते। हा सुद्धा तेवढाच आवडीचा पदार्थ असतो सगळ्यांचा आणि खमंगदार, अगदी अगदी। आणि मग आपण त्याचं साहित्य बघूया। हे तेल, धने जिऱ्याची पूड, तीळ, जिरे, हिंग, मोहरी, हळद, बरोबर, कढीपत्ता, खोबरं, दाणे, काजू, डाळ, पिठी साखर, मीठ, पातळ पोहे, हे मिरच्यांचे तुकडे, चुरमुरे आणि शेव। पहिल्यांदा मी पोहे भाजून घेते आणि त्यात थोडस मीठ टाकते, म्हणजे त्यामुळे काय झालं, पोहे आकसत नाही, त्यामुळे छान असे भाजले जातात, बरोबर। आणि मग नंतर असे हे मी भाजून घेते पोहे, बरोबर। आणि पोहे भाजले जरा असे हलकेसे भाजायचे, म्हणजे काय झालं, हे होत नाही, काय चुरा होत नाही, बरोबर। चुरमुरे शेकते त्या पोह्यांबरोबर, बरोबर।
कुरकुरीत छान खमंग असे भाजले गेले. आता मी पोहे हे काढून घेते. कढईत मी आता तेल घालून एक एक पदार्थ मी तळून घेते. बरोबर. खोबऱ्याचे काप हे करून घेते, तळून घेते. ते असे लालसर गुलाबी मंद ह्याच्यावर असे भाजायचे. हे मस्त असे गुलाबी रंगावर तळून घेतले. ते मी आता पोह्यावर हे टाकते. नंतर मी आता दाणे तळून घेते. आता दाणे आपले भाजून झाले. आता काजू घेते. हे काजू असे गुलाबी तळून मी घेतले. आता मी पोह्यावर टाक. आता हे डाळ घेते. आता आपण हे डाळ तळून घेतलेलं आहे. ते असं खमंग गुलाबी तळून घेतलं. आता मी हे फोडणी करते. आता प्रथम मी मीठ पोह्यांवर, पिठी साखर, धन्या जिऱ्याची पूड मी हे सगळं घालून अगोदर घेते. आता मी फोडणी करते. मोहरी घातली. आता जिरे घालते. आता कढीलिंब घालते. आता मिरच्यांचे तुकडे. हे तीळ. आणि आता मी हिंग आणि हळद घालते. फोडणी झाली आपली. आता हे सगळं एकजीव करून घेतले मी. आणि आता त्याच्यावर शेव टाकते. आता आपला चिवडा पूर्ण झाला. काकू, खूप सुंदर असा चिवडा तुम्ही दाखवलेला आहे. स्वामिनी ब्लॉग्स कडनं आणि कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालयाकडून हा एक छोटासा स्नेहदीप तुम्ही स्वीकारावा. आणि स्वामिनी ब्लॉग्स वरती येऊन तुम्हाला कसं वाटतं? स्वामिनी चॅनेलवर येऊन मला खूप आनंद आणि छान वाटलं. कलातीर्थच्या संचालिका अश्विनीताई यांच्यामुळे आम्हाला स्टेजवर येऊन आत्मविश्वास वाढला आमचा. त्यामुळे खूप आनंद झाला. आणि आज आपण युट्यूबवर दिसतो हा अत्यानंद वेगळा. सो आय होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा. तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि स्वामिनी व्लॉग्स या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.